मी कोण बोलतो? बेडूक भाई. अगं बाई, आता काय करून बसले रे मी? खोटं बोलायचं नाही. दीपक पाटकर उर्फ बेडूक भाई. सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेला हा बेडूक भाई दीपक पाटकर असं त्याचं नाव. आपल्या करामतींनी साऱ्यांना हसवणारा बेडूक भाई आता आपल्याला दिसणार नाहीये. रेल्वेच्या धडकेत तो जागीच ठार झालाय. त्याच्या अकाली निधनानं सर्वत्र हळहळ व्यक्त होते. सावंतवाडी शहरात तो वास्तव्यास होता. मिळेल ते काम करून आपला उदरनिर्वाह तो चालवायचा. मात्र व्यसनाच्या आहारी देखील तो गेला होता. बेडूक या टोपण नावानं त्याची मित्र परिवारात ओळख होती. नुकताच सोशल मीडियावर बेडूक भाई म्हणून त्याचं पेज काढण्यात आलं होतं. प्रचंड प्रतिसाद त्याला मिळत होता. स्वतःच्या अवस्थेवर हसणाऱ्यांना तो आपल्या शैलीत हसवत होता. मात्र आज मडुरा इथं रेल्वेची धडक बसल्यामुळे त्याचं निधन झालंय. ही धडक एवढी भीषण होती की तो जागीच ठार झालाय. मडुरा येथील ग्रामस्थांनी याबाबतची माहिती त्याचे सहकारी मित्र राजू धारपवार यांना दिली. त्यानंतर घटनास्थळी त्यांनी धाव घेतली. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात त्याचा मृतदेह आणण्यात आला. सोशल मीडियावर त्याचे अखेरचे ठरलेले काही व्हिडिओ शेअर करत श्रद्धांजली अर्पण करण्यात येते. बेडूक भाई, सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. सावंतवाडीचा पाऊस गेलेला आहे, पण पाऊस हा पडणार. गणपती येणार म्हणजे येणार. सगळ्यांना गणपतीचे हार्दिक शुभेच्छा. मी तुमचा आवडता बेडूक भाई उर्फ दीपक पाटकर. आज माझ्या गणपतीचं विसर्जन आहे. सगळ्यांनी ते उपस्थित राहावे. बोले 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 तो चला झुमका हे बन्या. तुझ्या पायरीसी कोण सान तोर नाही. सान सुना काळजाची तुझ्या कानी जाई. तरी देवा शरणय भोग कशा पायी. हरवली वाट दिशा अंधार लगाई.